होतं ते आज पूर्ण होऊन चालू होतोय याचा जास्ती आनंद आहे. गोव्याच्या लोकांना एक नवीन इन्फ्रास्ट्रक्चर, न्यू टेक्नॉलॉजी, इकडची जी टुरिझम इंडस्ट्री आहे त्याच्यावरती काहीतरी इन्फ्रास्ट्रक्चरचा कन्स्ट्रेंट नसू नये म्हणून मोपा एअरपोर्ट हा कॉन्सेप्च्युलाइज केला होता आणि ते एक अडथळा होऊ नये बिकॉज लिमिटेड फॅसिलिटी आहे म्हणून त्याचा फायदा होऊन एक चांगली बूस्ट मिळावी गोव्याच्या इकॉनॉमीला. 2016 साली त्यांनी याची पायाभरणी केली होती. आज त्याचं ओपनिंग होत आहे पंतप्रधानांच्या हस्ते. पायाभरणी पण पंतप्रधानांच्या हस्ते तेव्हा म्हणजे मोदीजींच्या हस्ते झाली होती. सो आता किती मिस करताय या मुवमेंटला, कारण त्यांचं स्वप्न होतं आणि एकंदरीत ते आता आकारास आलंय. तेच इट इज हॅपी बट ॲट द सेम टाइम ते स्वतः हे बघू नाही शकत, त्याचं दुःख पण आहे. इट इज अ मिक्स फिलिंग फॉर अस. प्रधानमंत्रीजींनी डे वन इन्फ्रास्ट्रक्चरवरती काफ़ी भर दिला आहे. इवन नागपूर ते मुंबई आता एक्सप्रेसवे कालच त्याला समर्पण झाले देशाला. सो ते सगळीकडे दिसतं आणि इंडियाची भारताची जी इकॉनॉमी जेव्हा जग रिसेशनमध्ये चाललं आहे, भारताची इकॉनॉमी अजून पॉझिटिव्ह चांगला रेट दाखवतं आहे. इन्फ्रास्ट्रक्चर इज वन ऑफ द फॅक्टर्स. त्यांचा डे वनपासून फोकस होता 14 पासून अँड इट इज कमिंग टू फ्युशन नाव. सो गोईंग नेक्स्ट decade or 2 decades, it will give a lot of boost to the Indian economy. I hope this all the infrastructure helps India come out of the lower income to the middle and upper income country. And looks like with Prime Minister leadership we might reach there earlier than what everyone is predicting. Thank you.